कसे काय मंडळी, आज कामानिमित्त थोडासा लांब जायचं होता. पहिला तर सकाळी आईक बाय बाय केलं, त्यानंतर आपली बाईक रेडी केलं आणि फायनली एकदाची आपण घराकडनं निघालो. जायचं होतं आज वांगणीमध्ये. कुडामधनं शॉर्टकट रोडने आपण डायरेक्ट वांगणीमध्ये येऊन पोहोचलो. काम वगैरे कंप्लीट केलं आणि वांगणीमध्ये इलात तर तुम्ही कोंडुरा बीचवर गेल्याशिवाय रवायचंच नाही. आणि लास्ट टाइम मी इल्यार मग आता 2 वर्ष झालेली असं तिकडे. जाताना मस्त उतार, त्यानंतर सुंदर नारळाची झाडा आणि खाली येऊन पोहोचल्यानंतरच लागतं सुंदर लिंगेश्वर मंदिर. आणि इकडे मंडळी काम चालू होतं, विचारलं तर कळालं की 2च दिवसावरती जत्रा इल्लेली असा. तर इकडे नक्कीच तुम्ही जाऊन जत्रेचा आनंद सुद्धा घेऊ शकताय. त्यानंतर म्हटलं आता समुद्र किनाऱ्यावरती जाऊया. हे दगड पार केलो आणि फायनली आपण सुंदर समुद्र किनाऱ्याच्या जवळ येलो. कोकणातील आमच्या सिंधुदुर्गातलो अजून एक सुंदर समुद्र किनारो कोंडुरा बीच. आणि आज सोमवार होतो त्यामुळे गर्दी तर जास्त नव्हती. थोडीशी पाण्यासोबत मजा मस्ती केल्याने त्यानंतर थोडेसे याचे फोटो काढले. म्हणजे इकडे गेल्यानंतर कामाचं स्ट्रेस किती पण असं या सुंदर वातावरणासोबत कायच आपणाक आठवणार नाही. थोड्याच वेळानंतर इकडे बाय बाय केलो आणि त्यानंतर म्हटलं आता जेवणाची सोय करू गोई. जाताना उतार, येतानाच चढाव कंप्लीट केलो आणि त्यानंतर बाईक काढलो आणि कुडाला न जाता डायरेक्ट मापणमध्ये येलो. दुर्वांकूर भोजनालयमध्ये इकडे सुंदर जेवण मिळतं आणि मी रिक्षावरती होते तेव्हा सारखं इकडे जेवण वगैरे यायचे. पण हल्ली येऊकच मिळत नाही होता बरेच टाईम. इल्यानंतर मस्त घरगुती वातावरण आणि घरगुती जेवणाची तुमका असल चव घेऊची असली तर एकदा दुर्वांकूर भोजनालयाला नक्की व्हिजिट करा. मापणमधील कोणाक पण विचारा, तुमका कोण पण नेऊन सोडताला. नॉनव्हेज ट्राय केलात तर व्हेज सुद्धा नक्कीच ट्राय करा. जेवण वगैरे कंप्लीट झाला, बाईक परत एकदा वळवली आणि आता काही एक नाही, आता घरात जाऊचं असा तर मंडईत चाललो आम्ही घरात. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.